हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हो, कालचा तुम्हाला यातला पहिला जो पार्ट होता तो आलेला होता. आणि कालच मला बर्थडेच्या विश खूप साऱ्या केलेल्या आहेत. माझ्या ताईंना माहीत पण नव्हतं. बऱ्याचशा ताईंनी खालच्या कमेंट वाचल्या, मग त्यांना माहीत झालं. कारण जसं की तुम्हाला पहिल्यांदा माहीत नसणारच आहे, कारण ज्या वेळेला मी तुमच्या ओळखीस आले त्यावेळेला माझा हा पहिला बड्डे होता. तर 10 एप्रिलला माझा पहिला बड्डे होता, पण अजूनही मी बड्डे सेलिब्रेशन केलेला नाही. तुम्हाला येत्या 2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये समजेल मी का केलेला नाही, कारण काय होतं त्यामुळे. तर आजचा दिवस आहे, अजूनही मी सेलिब्रेशन केलेला नाही. पण हो, तुमच्या विश ज्या होत्या त्या माझ्यापर्यंत पोचल्या. सगळ्या ताईंचं हृदयातून आभारी आहे. तुम्ही मला ब्लेसिंग ज्या दिलेल्या आहेत त्यासाठी. तर आज ना वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं. जसं सकाळी अर्धवट मी स्वयंपाक केलेला राहिलेला, आता फक्त कुर्मा जो होता आणि चपात्या. तर काय केलेलं आहे, ज्या काही भाज्या आपल्या कटिंग करून घेणार आहोत. आता यामध्ये मी 3 प्रकारच्याच भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये बीन्स आहे, वटाणा आहे, फ्लावर आहे. तर सुरुवातीला तेलामध्ये ते सगळं फ्राय करून घ्यायचं, एक 5 ते 10 मिनिट साईडला काढलेलं आहे. आणि याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. कालची जी वाटणं बनवलेली, जसं की हिरवी मिरची आणि आलं, तर त्याचं सुरुवातीला घातलेलं आहे. नंतर 1-2 टोमॅटो घातलेले आहेत. बरोबर 5 टोमॅटो कट केलेले, प्युरीसाठी निम्मं ठेवलेलं आहे आणि निम्मं कटिंग करून यामध्ये घातलेलं आहे. आणि आता यामध्ये मी घातलेली आहे हळद घालायची आहे. काश्मीरी लाल तिखट जे आहे ते घालायचं आहे. व्यवस्थित घातल्यानंतर व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं टोमॅटो विरघळू द्यायचं आहे तेलामध्ये. त्याचबरोबर घरचं काळं तिखट जे असतं ते पण आपल्याला घालायचं आहे. आता ही पेस्ट कसली आहे, कारण कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ सगळ्या ताईंनी पाहिला असेल असं नाही. नवीन ताई आहेत त्या आता मला पाहत असतील तर सांगते मी. तर खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट होती ती ओतून घेतलेली आहे. आणि आता टोमॅटोची प्युरी तर अशा प्रकारे घालायची आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ना ती जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नको. त्यामुळे एवढ्या प्रमाणात मी घातलेलं आहे. झाकून ठेवायचं आहे. चांगलं असं तेल सुटलं की मग यामध्ये आपल्याला भाज्या सगळ्या घालून ठेवायच्या आहेत. भाज्या तुम्ही 1 शिट्टी देऊन कुकरलासुद्धा घेऊ शकता, पण मी तसं न करता मी अशा प्रकारे फ्राय करून घेतलेले आहेत. कारण तुम्ही ज्यावेळेला कुकरला देता त्यावेळेला जास्त गिर होतात, त्याच्यापेक्षा अशा प्रकारे बऱ्यापैकी व्यवस्थित अशा भाज्या आपल्याला दिसून येतात. आता तिकडं तूप ओतलेलं आहे, का तर मी आता ड्रायफ्रूट पूर्णपणे तळून, जी तुम्ही कालच मला कमेंट केली होती की तू खिरीला चटका कसा देतेस किंवा फोडणी कशी देतेस, ते तुम्हाला कळेल आता. तर आता यामध्ये पाणी आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सिंपल असं केलेलं होतं, पण टेस्टला खूप छान असं झालेलं होतं. तर इकडे बघा ड्रायफ्रूट वगैरे टाकलेले आहेत. तुपामध्ये व्यवस्थित असं तळून घेतलं ना छान अशी टेस्ट येते. खमंग टेस्ट यायची असेल ना तर अशा प्रकारे शेवटला ना तूप घातलेलं खूप बरं. मी आधी सुरुवातीला कमी घातलेलं खिरीमध्ये आणि थोडंसं पसारा राडा तुम्हाला दिसणार, कारण एवढा सगळा स्वयंपाक होता. आणि स्वयंपाकाची मजा काय झालेली आहे, मला काय कमेंट आलेल्या त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला बोलेन, कारण साहजिक आहे तुमचं ते कमेंट करणं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पनीर सुरुवातीला कधीही वापरायचं नाही, अन्यथा पनीर पूर्णपणे फुटलं जातं. ज्यावेळेला एक उकळी येते, बऱ्यापैकी भाज्या आपल्या शिजतात, त्यावेळेला शेवटला आपल्याला पनीर घालायचं आहे. गडबडीमध्ये थोडेसे मोठे मोठे क्यूब केलेले होते, कारण तुम्ही पाहिलं होते की माझ्या एकटीची धावपळ सुरू होती. आता हे संध्याकाळचं जवळजवळ 6चं टायमिंग आहे. आणि यावेळेला मग शिवानी वगैरे आलेली होते तिकडून. आणि बघा आता पूर्णपणे भाजी झालेली आहे. शिवानी, आई आणि आमच्या शेजारच्या एक ताई आहेत, त्या ताईची मला कायम मदत होते. हे आहेत बघा त्या ताई. मी जास्त त्यांना शेअर नाही करत, कारण कॅमेरा फेस करणं त्यांना थोडंसं कठीण होतं. मध्यंतरी पण पोळ्या केल्या तर त्यावेळेला मला कमेंट आली की सोनाली तुला ज्यांनी मदत केली त्यांना थोडं तरी तू दाखवायचं होतं. हो, तुमचं सगळं माहीत आहे, पण बऱ्याच जणांना कॅमेऱ्याशी मिळतं जुळतं घेण्यास प्रॉब्लेम येतो. मग त्यामुळे आपण जबरदस्ती नाही करू शकत कोणावरही. पण असो, तुमच्या रिक्वेस्ट खातर शेअर केलेलं आहे. त्यांची खूप वेळा आणि प्रत्येक कार्यक्रमात मला त्यांची मदत खूप सारी होते, तर त्यांनाही खूप सारं धन्यवाद मानेन. आता इथं मी तयारी करत आहे. यामध्ये काय काय घेतलेलं आहे डिटेल्समध्ये सांगेन पुढं. पण तुमची काल कमेंट अशी होती की तू तर म्हणते की एवढ्या लोकांचा स्वयंपाक आहे आणि स्वयंपाक तर दिसायला एवढाच आहे, एवढा पुरेल का? तर एक सांगते, प्रसादाचा किंवा नैवेद्य आपण ज्यावेळेला अशा प्रकारे बनवतो ना देवधर्म कार्यातला जेवण, तर त्याला बरकत म्हणतात ना, ती खूप असते. तुम्ही किती वेळा नोटीस करा न करा, मी केलेलं आहे. हे जे केलेलं आहे यामध्ये आरामात 25 लोक, भलेही जाग्यावर न जेवू दे, आम्ही नंतर ताटं वगैरे दिलेली होती. त्याच्यानंतर मी डबा वगैरे दिलेले होते जे आले नव्हते त्यांच्यासाठी. त्यामुळे बरोबर 25 लोक आरामात होतात.
आणि हे जे अन्नदान असतं ना याला खूप ही येते, तुम्ही कमी जरी केलं तर तेवढ्यात जास्त लोक जेवण होतात, त्यामुळे क्वांटिटी तेवढीच ठेवा। तुम्हाला जरी सुरुवातीला अंदाज नसेल तर मी जो दिलेला तुम्हाला अंदाज आहे एकदम परफेक्ट आहे। आता यामध्ये मी साहित्य देण्यासाठी काय काय घेतलेलं सांगते। तर यामध्ये बघा जे सुहागनचं सामान असतं ना ते आहे, आणि ओटीला घालण्यासाठी इथं केळे आहे, पुन्हा सफरचंद आहे, पीस आहे, याच्याबरोबर आपल्याला पुस्तक आणि तांदूळ पण द्यायचं आहे। हे जे तुम्हाला म्हटलं मला मिळालेलं माहेर, तर त्या ज्या आई आहेत ना त्यांनी मला सांगितलेलं सफरचंद आणि केळ अवश्य घाल, त्याच्या मागचं महत्त्व पण सांगितलेलं। आणि इथे मेकअपमध्ये जेवढं काय 5 वस्तू येतात, मग कुठलेही असू दे त्या तुम्ही देऊ शकता। हे आमची सासूबाई नारळा चपात्या भाजारा। एकापासून दुसऱ्याला कसं वाढायचं, आजारापासून वाचायचं आहे। तर सगळं झालेलं आहे, आपलं आवरून झालेलं आहे। बऱ्याचशा जणी आलेल्या आहेत, अजून काही येणारी आहेत। तोपर्यंत ना आपली पूजा करून घेत आहे मी। जर शुक्रवारी जशी पूजा करतो सेम तशीच पूजा करायची आहे, काही वेगळं नाही यावेळेला पण। फक्त आजच्या ना शेवटच्या दिवशी म्हणतात उद्यापन ज्या दिवशी असतं त्या दिवशी ना नारळ तेवढा फोडावा लागतो। इतर जे 11 शुक्रवार असतात त्याला तसं काही नसतं। इथं सगळं कुठं आहेत, बाकीची तिकडं आहे ती। तर आता इथे सगळ्या जणी आलेल्या आहेत। प्रतीक्षा बघू शकता, प्रतीक्षा जस्ट आलेली होती। आणि आज एक मेन म्हणजे गोंधळ काय होता की पावसाने गोंधळ घातलेला, पण एक नशीब म्हणजे की लाईट वगैरे गेली नाही ना, जोरदार असा पाऊस वगैरे काही आलं नव्हतं। मग पूजा वगैरे झाल्यानंतर मी काय केलेलं आहे की सगळ्यांना हळदी कुंकू दिलेलं आहे। नंतर तर हळदी कुंकू होणारच आहे, पण त्याच्या आधी ना हळदी कुंकू द्यावं लागतं प्रत्येक येणाऱ्या स्त्रीला, मग आपली सुवासिनी जी असते। आणि हा असा बघा शेवटला जो नारळ फोडायचा असतो ना तो अशा प्रकारे फोडला जातो। एक नारळ अवश्य फोडत जावा, हे मात्र अजिबात विसरू नका। भले तुम्ही इतर सगळ्या गोष्टी करत असाल पण हे गरजेचं आहे। उद्यापनामध्ये हे स्पष्ट सांगितलेलं आहे की एवढं नारळ आपल्याला फोडणं गरजेचं आहे। ए चंदन आम्ही पण आम्हाला माहित नव्हतं, हे लग्न झाल्यानंतर माहित झालं। चंदना बाळा तर पूजा वगैरे झाली ती। जेवायच्या आधी ना प्रत्येक सुवासिनी स्त्री कुठेही असू दे, भलं मी असू दे तुम्ही असू दे,
ज्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारे उद्यापनाला बोलवलं जातं तर त्यावेळेला काय करायचं असतं, एक ब्लाऊज पीस, नारळ आणि तांदूळ, जी ओटी असते ना ती वैभवलक्ष्मी व्रताला घेऊन जावी लागते. तर ज्यांना ज्यांना मी बोलवलेलं त्या सगळ्यांनी आणलेलं आणि आईने पण मला आणलेलं होतं. घरातलं असू दे किंवा कुणी असू दे ते आणायचं असतं. तर बस अशा प्रकारे प्रत्येक जणींना दोघांना बसवलं जातं. मग कोणी टॉवेल टोपी आणतं, तर त्याच्याबरोबर कोणी नुसतं ब्लाऊज पीस वगैरे आणतं. टॉवेल टोपी आणा वगैरे न आणा ते आणलं जातं. बघा असं वाटतं की बाबा आता दोघांपैकी एकालाच कसं करायचं म्हणून ते आणलं जातं. पण शक्यतो ओटीचा मान आहे, याच्या व्यतिरिक्त जास्त काही नसतं. तर सगळ्या जणींनी माझी ओटी भरलेली आहे. तुम्हाला जर एकदम असं जागा वगैरे कमी असेल तर तुम्ही फक्त एकीची ओटी घेऊ शकता आणि बाकीच्या फक्त हात लावू शकता. आता इथं सगळ्यांनीच आणलेलं होतं तर आई म्हणली सगळ्यांनी भरू दे, ओटी भरलेलं चांगलं असतं. कारण मी एकदा दोनदा तसंच केलं होतं, एकीचीच फक्त ओटी घेतली आणि बाकीच्याला हात लागल्यानंतर आई म्हणली की तसं नको करायला, कारण आहेत तर आपल्या 7 सुवासिनी स्त्रियाच असतात, त्यामुळे 7 जणींकडून ओटी भरून घ्यायचा. तर बस आम्ही घेतलेली आहे ओटी वगैरे भरून. आणि इथं प्रतीक्षानं पण जे काय होतं ते आणलेलं होतं, पण मी सांगताना सांगितलेलं साडी वगैरे कुणी आणू नका, पण प्रतीक्षानं आणलेलं. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रतीक्षाला मी मुलगी मानते. ज्यावेळेला बिझनेसमध्ये होते तेव्हापासूनची प्रतीक्षा आहे, आमचं रिलेशन तेव्हापासूनचं आहे. आणि त्याचबरोबर माझ्या 2 मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यांची ओळख मी तुम्हाला शेवटी करून देईन. माझ्या क्लोजच्या फ्रेंड आहेत त्या आणि आलेल्या आहेत. बस आता इथं सगळ्यांना बसवलेलं आहे. आता पूर्णपणे यांना जेवायला वगैरे वाढलं जाणार. आता यामध्ये पण मला अशा कमेंट येतील, कारण प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते बघा. गाव बदललं की सगळं बदलतं. वैभवलक्ष्मी व्रताचं माझं तर कायमचं असं ठरलेलं असतं. आता यामध्ये तुमच्यात थोडंसं उलटसुलट असू शकतं, कारण आमच्या इथंच एक दोघी अशा होत्या ना गेल्या उद्यापनच्या वेळेला. आता त्या नाही आहेत, गावी गेलेल्या आहेत, त्यामुळे मी त्यांना सांगितलं नव्हतं. तर त्यांनी थोडंसं वेगळं सांगितलेलं की सोनाली तू पुढं मागं करतेस, पण मी कायम करते ते सेम अशाच प्रकारे करते, त्यामुळे तुमचंही थोडंसं पुढं मागं असू शकतं. तर जेवणासाठी बनवलेलं जे होतं ना, चपाती होती, बटाट्याची भाजी होती, आमटी होती, त्याचबरोबर कुर्मा होता, शेवयाची खीर होती, पांढरा भात, वरण जे असतं ते होतं, भजी मी बनवणार होते पण तेवढा वेळच मिळाला नाही तुम्हाला जसं माहीत आहे, आणि त्याचबरोबर मसाले भात होता. ही आहे बघा आमच्या जाऊबाईंची मुलगी, आम्हाला मुलगीच लागते. ती थोडी चुलबुली होती, त्यामुळे तिचं थोडंसं तुम्हाला ओळख करून दिली. आणि इकडच्या साईडला बसून प्लस जी जाणारी होती, आता माझ्या मैत्रिणी जी वगैरे आलेल्या होत्या त्यांची मुलं वगैरे होती, प्लस प्रतीक्षाचे मिस्टर होते, तर त्यांना पण आम्ही लगे हात बसवून घेतलेला आहे जेवायला. एवढ्यासाठी घेतलेला आहे की वेळ खूप झालेला, पावसाचं वातावरण होतं आणि मी जायला त्यांना प्रॉब्लेम नको म्हणून. बाहेरच्या साईडला 7 सुवासिनी आणि आतल्या साईडला त्यांना बसवलेलं. जागेचा थोडासा अडचण असली होतं, पण एवढ्या जागेतसुद्धा मला व्यवस्थित असं मॅनेज झालं, कुठंही नाही. हां, थोडंफार ॲडजस्ट आपल्याला करावं लागतं, ते तर करणं गरजेचं असतं, पण त्रास वगैरे काही झाला नाही. त्याचबरोबर ज्यावेळेला शिवानी आली, आई आली, त्यावेळेला बरीचशी कामं आमची थोडीशी इझी होऊन गेली. तर बस आता ज्यावेळेला आपण जेवायला वगैरे वाढतो त्यावेळेला सुरुवातीला फक्त आणि फक्त हळदी कुंकू लावायचं आहे आणि पुढचं जे काम आहे ते नंतर करायचं. बऱ्याचशा जागी कसं होतं की ते काम आधी केलं जातं आणि मग त्याच्यानंतर मग त्यांना जेवायला घातलं जातं. बाबू लो हाय कर, हाय कर, हाय, अरे हाय कर. तर आजची पूजा तुम्हाला दाखवायची माझ्याकडून राहून गेलेली आहे. गडबड जास्त असल्यानंतर बघा प्रत्येक व्यक्ती कामामध्ये असतो, त्यामुळे आणि एक म्हणजे की पावसामुळे थोडंसं मी भिलेली होते, कारण पाऊस जर आला तर जी येणारे आहेत त्यांना पण प्रॉब्लेम येईल, कारण तुम्हाला माहिती आहे प्रतीक्षा लांबून येणार. माझ्या 2 मैत्रिणी आलेल्या त्या पण एक बावड्याची होती, एक जवळच असं तिथून होत्या, त्यामुळे असं भीती वाटते की बाबा आता त्यांना यायला जर प्रॉब्लेम झाला तर कसं करणार, काय करणार. पण त्या वेळेत आल्या, तसंच त्या वेळेत व्यवस्थित पावसाच्या आधी रात्र न होता जाणं गरजेचं होतं. त्यामुळे थोडक्यात मी तुम्हाला दाखवत आहे. आणि तुळशीपत्र बघा तुम्ही सांगितल्यानुसार मी ठेवलेलं आहे. तर जेवण खाणं वगैरे झाल्यानंतर आता शेवटला काय करायचं असतं बघा, परात घ्यायची आहे आणि पाय धुणं म्हणतात ना ते करावं लागतं, कारण आज आलेली सुवासिनी आपल्या घरी लक्ष्मी स्वरूपात आलेली असते, तिला आपण लक्ष्मी मानतो. त्यामुळे ना पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं, पण हो पायाचं हळदी कुंकू जे आहे तसंच जाऊ द्यायचं नाही, ते तिथंच धुवून काढायचं असतं.
आणि पदराने पुसलं जातं. मला विचारलेलं माझ्या एका मैत्रिणीने की थोडंसं तिला नवीन वाटलं त्यामुळे, तर पदरानेच पुसलं जातं. बाकी तुम्ही रुमाल वगैरे घेऊ शकता, जसं त्याची जशी त्याची इच्छा असेल तसं, पण मी पदराने पुसलेलं आहे. आणि अशा प्रकारे जे काय आपण काढलेलं होतं ओटीत घालायला ते आपण द्यायचं असतं. इथं पण मी एक क्लिअर करेन एवढ्यासाठीच की प्रत्येकाच्या ऐपतीनुसार करावं. एखाद्याची जर ऐपती एवढं हे करण्याची नसेल तर मी त्या ताईंना सांगेन की 4 वर्षापूर्वी जसं तुम्हाला स्टोरी शेअर केली त्यावेळेला मी फक्त एक केळ, पुस्तक, मूठभर तांदूळ आणि जे काय असेल साधं भात आमटी खीर एवढंच करत होते. मी अन्यथा बाकीचं काहीही जास्त करत नव्हते. एकदम सिंपल होतं. त्या ह्याच्यानुसार मी केलेलं. जसं जसं आपल्याला देव बरकत देत जातो तसं आपण सगळं वाढवत जातो. त्यामुळे ज्या ताईंचं सध्या आहे त्या ताईंना सांगेन की सुवासिक सामान जे आहे ते तुम्ही द्या अगर न द्या, जे काय फळं आहेत तुम्ही द्या अगर न द्या, तुम्ही सिंपल असं फक्त ओटीला पुस्तक, एक केळ, मूठभर तांदूळ आणि त्यांना जर जेवायला घालायचं असेल तर साधं भात आमटी खीर केली तरी चालेल. आणि हे एवढ्यासाठी सांगत आहे मी तुम्हाला की जेणेकरून पाहताना असं वाटायला नको की ताई थोडासा आपल्याला खर्चिक वाटतं का, तर नाही, एकदम सोपं. आणि मी अजूनही तुम्हाला खर्चाचं एवढ्यासाठी बोलीन कारण मी काही कंडिशनमधून गेलेले आहे त्यामुळे मला माहीत आहे की त्यावेळेला तेवढंसुद्धा खूप जड वाटतं आपल्याला. एवढ्यासाठी सांगत आहे. अर्थ प्लीज कोणी चुकीचा काढू नये. ज्यांच्याकडे आहे त्यांनी अजून हौसेने करावं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी आहे असं साधं सिंपल करावं. तर माझं उद्यापन झालेलं आहे. मी आता ओळख करून देणार आहे. तू ठेव ना हातातलं. तर सगळ्यात आधी या माझ्या जाऊबाई, जसं परवा पाहिलं तर तुम्हाला ओळख करून दिलेली होती. तर या जाऊबाई या आमच्या शेजारच्या आहेत. यांची खूप मदत झाली मला आज. हिला पाहता या आमचा लाडूबा माहिती. तर इथे ना थोडासा प्रॉब्लेम आलेला माझ्या वॉइसला, त्यामुळे म्हटलं बॅकनं वॉइस देऊया. तर माझ्या मैत्रिणी आहेत ह्या जवळच्याच एकदम क्लोज अशा आहेत, जीवाभावाच्या म्हणून त्याच्याहूनही जास्त आहेत. तर या दोघी आहेत. थोडंसं म्हटलं तुम्हाला त्यांची पण ओळख करून द्यावी. बाकीचं जास्त कोणी मी सांगितलेलं नव्हतं, म्हणजे आपले जेवढे काय ओळखीतले वगैरे तेवढेच. उमा कोण देणार आहे? उमा कोण दिलेला नाही. चारला आवरायला पाहिजे. म्हणजे 4ला निघायचं किती? शनिवारी पहाटे का रविवारी म्हणजे शनिवार पाट म्हणजे आज झालं बाळा, उद्या पाटे. पटापट आवरत होते. बाय. तर चला मी आता व्हिडिओचा एंड करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आई बाय करूया आता सगळ्या ताईंना. आता मी जेवणार आहे. टायमिंग दाखवते किती वाजले, 10:30 वाजलेले आहेत. बघू शकता. आता आम्ही दोघं जेवायचं राहिलं, आम्ही जेवतो. घराचा पसारा तो सगळा आवरायचा आहे. त्यामुळे चला मी व्हिडिओचा एंड करते. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभरात्री.